सती अंतःकरण उदण करता आहे. शिवजींनी माझा त्याग केलाय. कधी एकदा पोचेन अशी अवस्था झालीये. जाईन माझ्या बहिणीकडे हितगुज करेन. आईच्या गळ्याला पडून रडेन. बाबांना सांगेन, बाबा माझ्या स्वामींनी माझा त्याग केला हो बाबा. सांगेन माझ्या वडिलांना. आणि सती धावते आहे. पाय धावतायत. अंतःकरण केव्हाच पोचलं आहे माहेरी. आणि मंडळी, अंतःकरण अगोदर पोचलं मग का असे ना सती पोचली. बघा पोचली. यज्ञस्थळ गजबज आहे. प्रचंड गर्दी आहे. अनेक लोक त्या ठिकाणी आलेले आहेत. सती गेली आणि बघू लागली आपल्या ओळखीची माहेराची माणसं दिसतायत का. समोरून बहिणी आल्या. बहिणी आल्या पण बोलल्या नाहीत. आणि ज्या बोलल्या त्या टोमणे देत बोलल्या. टोमणे देत बोलल्या. चांगलं बोलल्या नाहीत. बोध आहे याच्यातून. जाणत्या माणसांसाठी सांगतो, जिसका शिव रूठा उसका जगत रूठ गया. शिव रुसला मग कुणाचं प्रेम असण्याचं कारण नाही. पण ही माझी माणसं म्हणून गेलीये. माझ्या माणसांना माझं दुःख सांगता येईल म्हणून गेलीये. पण राजा दक्षाने सांगितलं होतं सती येईल. कुणीही बोलायचं नाही तिच्याशी. जो बोलेल त्याची माझ्याशी गाठ आहे. कुणीही बोललं नाही. नात जगामधलं कुणीही स्वागताला आलं नाही. पाणी घेऊन कुणीही पुढे पोहोचलं नाही. ये बस कुणीही म्हणालं नाही. सगळे रागाने बघतायत. रागाने बघतायत. मुलीवरती सगळं जग रुसावं बघा, पण माहेर रुसू नये. माहेर रुसू नये. आणि त्यातही सासरकडे जर थोडस गरिबी असेल, सासरकडे जर वाईट असेल, मग तर माहेर कधीच रुसू नये. त्या लेकराला वाटतं इकडेही आपलं कुणी नाही आणि इकडेही कुणी नाही. आणि हे कथेत सांगायची गरज याच्यासाठी येते, माय बापांच्या पाठीमाग मुलीसाठी माहेर रुसल्याची स्थिती आज होऊ लागली आहे. माय बाप आहेत तोपर्यंत माहेर. माय बापांच्या पाठीमाग माहेर माहेर नाही राहत. भावांनो, माय बापांच्या पाठीमागून तुमची जबाबदारी आहे. बहिणीला माहेर देण्याची जबाबदारी आहे. रामकथा याच्यासाठी सुद्धा. तिची काही अपेक्षा नसते रे. ती तुमच्याकडे काही मागण्यासाठी नाहीये. तुमची परिस्थिती नसेल ना, दिवाळीच्या सणाला सुद्धा साडी नका घेऊ. आणि तुम्हाला ठाऊक आहे, तुम्ही साडी घेऊनच आलाल. परिस्थिती नसताना तर तीच ओरडते तुमच्यावर. कशाला आणलीस रे दादा, मला कमी आहे तिकडं. तुझ्या बायकोच्या अंगावर फाटकी साडी आणि मी नवीन घालून जाऊ होय. नकोच घेऊ. पण दोन गोड शब्द बोल गड्या. चांगले शब्द बोलत जा. शब्दाची देवघेव कर प्रेमाच्या. बस सगळं मिळालं तिला. तिला दुसऱ्या कशाची नसते रे अपेक्षा. आणि तू घेतलेली साडी घेऊन जाताना स्वतःच्या जवळची एका दुसरी साडी विसरल्याचं नाटक करून ठेवून जाते तुझी बहीण. आणि तिथं गेल्यावर मात्र माहेरच्यानी केली बर का माझ्या. गरीब आहेत हो, गरिबीच आहे तिकडं. नको म्हणत होते तरी केलीये. ती सांगत असते बघा. माय बापांच्या नंतर भावांनो, बहिणीला काही देऊ नका, पण माहेराचा आनंद द्या रे. आनंद नुसत्या शब्दांनी सुद्धा देता येतो गड्या. शब्दांनी सुद्धा आनंद देता येतो रे. माणसं आहोत आपण, हाडा मासाची माणसं. प्रेम द्या रे. प्रेम द्या. देव सुद्धा दुसरं काही मागत नाही. तो मागतो प्रेम. देव भावाचा भुकेला, त्याला दुसऱ्याची अपेक्षा नाही. प्रेम द्या. सती गेलीये. सतीचं स्वागत कुणी केलेलं नाहीये. कुणीच नाही केलं. पण एक नातं असं होतं बघा, ज्याला कशाचाही परिणाम झाला नव्हता. एकच आई
आईनं सतीला बघितलं ती धावली, जवळ आली, कडकडून भेटली, पाठीवरून हात फिरवला, सगळं सांगितलं आणि म्हणाली, सती रडू नकोस बाळा, तुला तुझ्या वडिलांचा स्वभाव माहित आहे ना, रडू नकोस. समजावून सांगितलं. सती स्पुंदून स्पुंदून रडाली, अगदी कुंदके देऊन रडतीये आईच्या कुशीत. आई एवढं एक नातं आहे गड्या, निस्वार्थ प्रेमाचं नातं, त्याला कशाचीही अपेक्षा नसलेलं नातं. ती जगतेच आपल्या लेकरांसाठी, आई सदैव दुसऱ्यासाठी जगणारी. माऊली दीवाने दूर, माऊली दीवाने म्हणालं होतं बघा, आमची काळजी घेण्यासाठी देवाला सारखं सारखं खाली येता येत नाही, म्हणून देव म्हणाला माझ्यासारखी काळजी घेणारं कुणीतरी असलं पाहिजे, म्हणून त्यानं पाठवली आई. आपला चेहरा सुद्धा जेव्हा पाहिला नव्हता तेव्हापासून प्रेम करणारी दुसरी कुणी नाही, केवळ आई. बाळ पोटात असतं त्यावेळेला चेहरा दिसत नसतो, पण तेव्हापासून प्रेम असतं. माझं बाळ हे खाल्लं तर त्याला त्रास होईल, हे केलं तर अवघड होईल, हेच काशी, हेच ईश्वर. मायबाप कळाले नाहीत तर देव कधी कळेल हो. रामकथा नातं कळण्यासाठी.
भगवंत देव ईश्वर निर्गुण निराकार सगुण साकार फार मोठे विषय आहेत. माणसं आपल्या मायबापांकडे नीट बघेनासी झाली अलीकडे. वृद्धाश्रम जवळ आले हो. खेड्यापाड्यांमध्ये अवस्था खूप चांगली आहे अजून. शहराची अवस्था बकाल झाली या दृष्टीनं. वाईट अवस्था आहे. 4-4 लाख रुपये पगार आहे. 20-20 खोल्यांचं स्वतःचं घर आहे. 8-8 बेडरूम आहेत आणि मायबापांसाठी एक खोली नाहीये. आजचा काळ सांगतोय मी. आजचा काळ रामकथेतून हे सांगावं लागेल बाबांनो. आई बाप नाती आहेत रे.